आणि प्रमोदजी जठार या प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी कोनशिला अनावरण होतोय। छत्रपती शिवाजी महाराज यांची आरमार सृष्टी उभारणे या ऐतिहासिक सोहळ्याचे आपण सर्वजण साक्षीदार होतोय आणि काही कालावधीतच या ठिकाणी हे बदललेलं रूप आपल्याला नजरेला पडेल। मी विनंती करतो यानंतर दीप प्रज्वलन करण्यासाठी माननीय नितेजी राणे साहेब, अजितदादा गोगटे सर, तसंच प्रमोदजी जठार, अजय कुमार सर्वगोड, माननीय विद्यमान सरदार रघुनाथराव धुळप यांच्या समावेश सर्वच मान्यवर या ठिकाणी दीप प्रज्वलनासाठी आलेले आहेत। तमसोमा ज्योतिर्गमय, अंधाराकडून प्रकाशाकडे जाणे, प्रगतीचा दीप लावणे आणि आपल्या अंतःकरणामध्ये हा स्नेहाचा, मैत्रीचा, प्रगतीचा दीप आपण लावूया असा संदेश दिल्यानंतर मी मान्यवरांना विनंती करतो की आपण व्यासपीठावर पुन्हा एकदा स्थानापन्न होऊया आणि छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना दिल्यानंतर आपण राज्यगीताने या कार्यक्रमाची सुरुवात करूया। राज्यगीतासाठी मी विनंती करतो आपण सगळ्यांनी उभं राहावं। ऑडिओ ऑपरेटर्सना विनंती आहे की राज्यगीत या ठिकाणी सुरू करावं। मान्यवर उभे राहत आहेत, आधी लावू नका राज्यगीत। महाराष्ट्राला वंदन करणारं, महाराष्ट्र भूमीला वंदन करणारं सादर होतंय राज्यगीत। सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा, घरी घरी नाद गुंजला महाराष्ट्र माझा, जय महाराष्ट्र माझा, जय महाराष्ट्र माझा। काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, उन्हात शिजला विठ्ठलाच्या धामाने निजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचे गीत गावी महाराष्ट्र माझा, जय महाराष्ट्र माझा, जय महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा। प्रौढ प्रताप पुरंदर श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचा धन्यवाद। या ठिकाणी मानवंदना दिल्यानंतर राज्यगीताने या कार्यक्रमाची सुरुवात झालेली आहे आणि मी विनंती करतो की या स्वागताच्या कार्यक्रमाला आपण सुरुवात करूया। सार्वजनिक बांधकाम विभाग आणि आपल्या सगळ्यांच्याच वतीनं या ठिकाणी सरपंच काझी सर या मान्यवरांचं स्वागत करतील। मी सर्वप्रथम विनंती करतो आपल्या सगळ्यांचेच लाडके धडाडीचे आमदार नितेशजी राणे साहेब यांचं या ठिकाणी प्रथम सन्मान स्वागत करावं। मी सरपंच यांना विनंती करतो की आपण नितेशजी राणे साहेबांचं आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी स्वागत करून या ठिकाणी स्वागत करतायत काझी सर, रियाज रझाक काझी यांनी स्वागत केले। मी सगळ्यांचं स्वागत करण्याची विनंती करतो काझी सरांना, रियाज काझी यांना, त्यानंतर अजितदादा गोगटे यांचं देखील आपल्या शुभ हस्ते रघुनाथराव धुळप, माननीय रघुनाथराव धुळप सरांचं या ठिकाणी स्वागत होते। 8व्या पिढीमधले हे विद्यमान सरदार आहेत। आपल्या सगळ्यांसाठी हा अभिमानाचा क्षण आहे, ते या ठिकाणी उपस्थित राहिले। आपण एकदा जोरदार टाळ्यांचा गजर करूया। तसंच यानंतर माननीय अजितदादा गोगटे यांचं स्वागत करण्याची विनंती मी काझी सरांना करतो। टाळ्यांचा गजर कमी होऊ दे नको, मान्यवर पाहुण्यांची उपस्थिती आपल्यासाठी अतिशय महत्वाची आहे। आणि तदनंतर मी प्रमोदजी जठार साहेब यांचं देखील स्वागत, देशपांडे सर उपस्थित आहेत, प्रकाशजी देशपांडे सर या ठिकाणी उपस्थित आहेत, चिपळूण लोकमान्य टिळक वाचन मंदिर सर्वेसर्वा प्रकाशजी देशपांडे यांचं स्वागत या ठिकाणी होतंय। तदनंतर यानंतर सर्वगोड साहेबांचं देखील स्वागत होईल। अजय कुमार सर्वगोड आपल्या सगळ्यांना परिचित असणारे एक खंबीर प्रशासनातले अधिकारी,
अजय कुमार सर्वगोड साहेबांचं या ठिकाणी स्वागत झाल्यानंतर मी विनंती करतो प्रमोदजी जठार साहेबांचं देखील आपल्या शुभ हस्ते हार्दिक स्वागत करावं. सगळ्याच मान्यवरांचं हार्दिक स्वागत या ठिकाणी उपस्थित या दरम्यान प्रमोदजी जठार साहेबांचं देखील हार्दिक स्वागत होते. वृत्तपत्र आणि प्रिंट मीडियाचे प्रतिनिधी यांनी लवकरच आपल्या स्वागताचा स्वीकार करण्यासाठी प्रातिनिधिक स्वरूपामध्ये कुणीही एकाने वरती यावं. आयोजकांतर्फे त्यांचा सन्मान केला जाईल, त्यांचं स्वागत केलं जाईल. मी विनंती करतो की एक प्रतिनिधी येऊन काझी सरांच्या हस्ते आपलं स्वागत स्वीकारायचं आहे. आपला हा संपूर्ण सोहळा कव्हरेज करण्यासाठी वृत्तपत्र प्रतिनिधी, इलेक्ट्रॉनिक प्रिंट मीडियाचे सगळेच प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. त्यांचं प्रातिनिधिक स्वरूपामध्ये या ठिकाणी काझी सर स्वागत करत आहेत. या कार्यक्रमाला अमालक वृद्ध उपस्थित आहेत. सगळ्यात ज्येष्ठ बुजुर्ग गोखले साहेब या कार्यक्रमाला उपस्थित. आपल्या सर्वांच्या वतीनं गोखले साहेबांचं स्वागत या ठिकाणी होत आहे. गोखले साहेबांचं देखील मनपूर्वक स्वागत. गोखले साहेबांचं स्वागत करण्याची विनंती मी काझी सरांना करतो. सरपंच या नात्याने या गावचे प्रथम नागरिक म्हणून मान्यवरांचा आपण सन्मान केला. ज्येष्ठ बुजुर्ग व्यक्तिमत्वांचा सन्मान करणं ही आपली संस्कृती आहे आणि म्हणूनच या ठिकाणी आपल्या सगळ्या उपस्थितांच्या वतीनं, मान्यवरांच्या वतीनं या ठिकाणी गोखले सर यांचं गुलाब पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी सन्मान, त्यांचं स्वागत होत आहे. हार्दिक हार्दिक स्वागत गोखलेजी. कार्यक्रमामध्ये पुढे सरकूया आपण. जसं आपल्याला ज्ञात आहे की हा संपूर्ण विजयदुर्ग किल्ला आहे तो आपल्या नजरेसमोर दिसतो आहे आणि याचं भव्य दिव्य रूप आपल्या नजरेमध्ये सामावत असताना या ठिकाणी एक ऐतिहासिक आरमार सृष्टी उभारावी असं स्वप्न बघितलं गेलं आणि त्याचा पाठपुरावा आहे तो नितेशजी राणे साहेबांच्या मार्गदर्शनाने केला गेला आणि काही कालावधीमध्येच इथं मोठं स्वरूप आहे ते आपल्याला बघायला मिळणार आहे. या दरम्यान मान्यवरांची मनोगत अत्यंत महत्वाची आहेत. या दरम्यान हा संपूर्ण जिल्हा आहे तो छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला आहे. या विजयदुर्गाकडे येणारे पर्यटक असू दे किंवा विजयदुर्गाकडे येणारे इतिहासप्रेमी, शिवप्रेमी असू दे, त्यांच्या मनात हा जाज्वल्य इतिहास असाच अधोरेखित व्हावा आणि इथलं पर्यटन मूल्य वाढावं, इथलं दरडोई उत्पन्न वाढावं, ऐतिहासिक, कला, सांस्कृतिक, शैक्षणिक सह सगळ्याच गोष्टीमध्ये आपण समृद्ध व्हावं असा समृद्ध वारसा या निमित्ताने इथे उभा केला जाणार आहे. ही आपल्यासाठी आनंदाची आणि स्वाभिमानाची गोष्ट आहे. मान्यवर सगळेच पाहुणे या निमित्तानं आपलं मनोगत व्यक्त करतील. पण याच कार्यक्रमाचे स्वागत ज्यांनी केलं ते माननीय सरपंच रियाज रजा काझी यांना मी या ठिकाणी स्वागतपर मनोगत बोलण्यासाठी आमंत्रित करतो की त्यांनी या निमित्तानं आपलं मनोगत सादर करावं. नमस्कार, अस्सलाम वालेकुम. सर्वप्रथम मी या ठिकाणी आमचे लाडके आमदार माननीय श्री नितेशजी राणे साहेब यांचं पहिलं स्वागत करतो. कारण हे दिवस जे होते, आज जे येणारा दिवस आहे यांच्यामुळे साकार झालेला आहे. दुसरं जठार साहेब आणि दुसरं म्हणजे आमचे बंड्या नारकर, हरी बगदादी साहेब, बाळासाहेब खडपे, साळसकर साहेब, माजी आमदार गोगटे साहेब आणि इतर सर्व मान्यवर. आजचा जे दिवस होतं असं वाटत होतं की कधी आम्हाला हे दिवस लाभेल की हे मराठा आरमार आपलं होईल. हे स्वप्न आमचा साकार झालंय. खरोखरच आज एक आपला भाग्याचा दिवस आहे की विजयदुर्गा सारख्या नगरीत एक 4.5 कोटीचं प्रोजेक्ट येतोय आणि हे खूप आनंदाची गोष्ट आहे. ह्याच्यावर तर टाळ्या वाजल्याच पाहिजेत. आणि एवढंच मी सांगतोय, जास्त वेळ घेत नाहीये. पुढचे कार्यक्रम आमचे म्हणजे आहेत ते आमदारांना पुढे पुढे जायचं आहे, भूमिपूजन चालू करायचे आहे. तर यानंतर पुढचे कार्यक्रम मान्यवर करतील. ठीक आहे, 2 शब्द संपवतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. सरपंच रियाज काझी सर, अतिशय संक्षिप्त वेळात छोट्या कालावधीमध्ये या ठिकाणी आपण या स्वागतपर मनोगत या ठिकाणी सादर केलं, मान्यवरांचं स्वागत केलं. मान्यवर पाहुण्यांमध्ये मगाशी आपण जोरदार टाळ्यांमध्ये विद्यमान सरदार 8व्या पिढीचे वारस असणारे माननीय रघुनाथराव धुळप आहेत. आपल्यासाठी ही अभिमानाची आणि आनंदाची गोष्ट आहे. या दरम्यान त्यांची उपस्थिती लाभणं हेच आमच्यासाठी मोठी भाग्याची गोष्ट आहे. या दरम्यान हा इतिहास अजूनही बुलंद व्हावा आणि इथे खऱ्या अर्थाने संस्कृतीचं पान आहे ते जागतं राहावं यासाठी 8 पिढ्या आहेत. त्या वारसाच्या रूपामधून ज्यांनी साकारल्या त्या 8व्या पिढीचे वारस रघुनाथराव धुळप यांना मी या ठिकाणी
सन्मानित करतो, आमंत्रित करतो की त्यांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करा. आशीर्वाद आपल्याला त्यांचे खऱ्या अर्थाने लाभणार आहेत, कारण त्यांचे शुभ आशीर्वाद हे आपलं पाठबळ आहे. मी या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या टाळ्यांच्या गजरामध्ये आमंत्रित करतो आशीर्वादपर मनोगत व्यक्त करण्यासाठी माननीय सरदार रघुनाथराव धुळपजी. नमस्कार. सगळ्यांनी आता सांगितलं की आपल्याकडे सरदार धुळप आहेत, आमचं वाडा जवळच आहे आणि या ठिकाणी एक आगमन शिवश्री होत आहे, त्याला मी शुभेच्छा देतो आणि माझं मी संपवतो. धन्यवाद. तुमची उपस्थिती हीच आम्हाला प्रेरणा देणारी आहे आणि तुमचं मनोगत आहे ते आम्हाला शुभ आशीर्वाद आहेत. 8व्या पिढीतील हे वारस असणारे माननीय रघुनाथराव धुळप या ठिकाणी उपस्थित राहून आपलं मनोगत व्यक्त केलं त्याबद्दल त्यांचे हार्दिक आभार मानतो. अर्थात आपल्याला सगळ्या शिवप्रेमींना माहिती आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्याची ही ऐतिहासिक भूमी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आरमारासाठी प्रसिद्ध आहे. आरमारचे जनक छत्रपती शिवाजी महाराज यांना म्हटलं जातं. साधारणतः या किल्ल्याची पार्श्वभूमी आपल्यासमोर विशद केली जाईल, पण तत्पूर्वी आपल्याला सगळ्यांनाच माहित असेल की हा विजयदुर्ग किल्ला राजा भोज यांनी बांधल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी तो ताब्यात घेतला. अनेक आक्रमण झाली तरी सुद्धा अजूनही अभेद्य तटबंदी साकारत हा विजयी पताका आहे तो फडकवतो आहे. या दरम्यान आपल्याला त्याचं अधिक महत्व सांगण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांचं कर्तृत्व आपल्याला माहिती आहे. इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आरमाराविषयी आणि या सांस्कृतिक आणि ऐतिहासिक भूमीविषयी अधिक माहिती आपल्याला मनोगताच्या रूपामध्ये या ठिकाणी सादर करण्यासाठी मी प्रमोदजी जठार साहेब यांना विनंती करतो की त्यांनी या निमित्ताने अधिक संबोधन करून ही माहिती विस्तृत करावी. मंडळी नमस्कार. आजच्या या संध्याकाळी आपल्या आरमाराच्या सृष्टीच्या भूमिपूजनासाठी आपल्या सर्वांच्या सोबत ज्यांनी या ठिकाणी भूमीचं पूजन केलं ते आपल्या सर्वांचे लाडके आमदार नितेशजी राणे. जोरदार टाळ्या वाजवायला आपल्याला हरकत नाही. याचबरोबर आजच्या या कार्यक्रमात प्रत्यक्षदर्शी ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी या ठिकाणी गडकिल्ले बांधले आणि त्या गडकिल्ल्यांचं संवर्धन छत्रपती शिवाजी महाराजांनंतर कान्होजी आंग्रे साहेबांनी केलं. ते इथले किल्लेदार होते. त्याच्यानंतरच ते ही सगळी धुळप फॅमिलीकडे ही सगळी लेगसी आली आणि त्या धुळप फॅमिलीतले 8वे वंशज आपल्या सोबत आहेत. त्यांचा आशीर्वाद आपल्याला आहे. मला वाटतं एवढा मोठा परमेश्वराचा योग आपल्याला या कार्यक्रमाच्या निमित्ताने आलेला आहे. मी त्यांचं सुद्धा आभार मानतो. देशपांडे साहेब चिपळूण पासून आलेले आहेत. आपण त्यांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत करूया. अजितराव गोगटे साहेब आमचे माजी आमदार या ठिकाणी आलेले आहेत. आपण या सगळ्या मंडळींचं आमचे सर्व गौड साहेब आहेत की शेवट सगळ्या गोष्टीचा गोड करतात, ते सर्व गौड साहेब सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत पीडब्ल्यूडीचे. या सगळ्या मंडळींचं आपण या ठिकाणी स्वागत करूया. आजच्या या आमदार साहेब शिवसृष्टीची ही आरमार सृष्टीची कल्पना आहे ती 2008 साली आम्ही सेवा मंडळी म्हणजे मी सांगायला हरकत नाही, जेव्हा या ठिकाणी उमेदवारी करायला म्हणून आम्ही आलो आणि सहज गडावरती आमचा साखरकर असेल, राजू कुठे गेला, परुळेकर असतील, अजितराव असतील, ही सगळी मंडळी इथली लोकल मंडळी, काही आमच्या महिला ताई भगिनी आहे, या सगळ्या शुभाताई असेल, शुभाचा नवरा असेल, ही सगळी मंडळी आम्ही या जेव्हा किल्ल्यावरती जात होतो त्यावेळेला त्या मंडळींच्या जे गाईड होते त्या गाईडांच्या माध्यमातून अनेक गोष्टी सांगितलेल्या गेल्या. त्यातली प्रामुख्याने एक गोष्ट सांगितली गेली की याच किल्ल्यावरती 1868ला हेलियम नावाच्या वायूचा शोध लागला. त्यामुळे हेलियमचं पाळणाघर म्हणून हा किल्ला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं आरमार या असलेल्या या आपण ज्याला खाडी म्हणतो, बॅकवॉटर म्हणतो, या बॅकवॉटर मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं गलबत बनवण्याचं, आरमार तयार करण्याचा कारखाना होता. जेव्हा छत्रपतींच्या लक्षात आलं 1640-50च्या काळात की आता ही आक्रमणं जी आहेत या हिंदुस्थानावरती होणारी आक्रमण ही खैबर खिंडीतनं होणार नाही, ही जमिनीवरनं होणार नाही, आताची आक्रमण ही पाण्यावरनं होतील आणि पाण्या म्हणजे समुद्र किनारा या महाराष्ट्राला जेवढा लाभलाय तो संरक्षित करण्याची गरज आहे. आणि महाराज जेव्हा या किनारपट्टीवर उतरले तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की तिकडचा असलेला ब्रिटिश टोपीकर या ठिकाणी उतरलेला आहे, इंग्रज उतरलेले आहेत, पोर्तुगीज उतरलेले आहेत, फ्रेंच उतरलेले आहेत, डच उतरलेले आहेत
आणि ही सगळी मंडळी व्यापाराच्या निमित्तानं या सगळ्या अरबी समुद्रातल्या हिंदुस्थानच्या असलेल्या समुद्र किनाऱ्यावरती आता वेढायला सुरुवात केली. म्हणून छत्रपती शिवाजी महाराज या ठिकाणी आले, यांनी पाहणी केली आणि हे पाहणी केल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की या ठिकाणी काही गडकोट बांधायला लागतील. त्यापैकी हा जो विजयदुर्गचा किल्ला आहे तो 800 वर्षापूर्वी राजा भोजांनी बांधलेला होता. त्याची डागडुजी शिवाजी महाराजांनी केली. शिवाजी महाराज सुरतेच्या आक्रमणावर गेले, ज्याला आपण आक्रमण म्हणतो, लूट म्हणतो, त्या ठिकाणी गेलं. त्या ठिकाणी फार मोठे व्यापारी केंद्र होतं सुरतेचं आणि ते लोक त्या व्यापारातला अनेक पैशाचा निधी त्यांनी महाराष्ट्राच्या या सगळ्या इन्फ्रास्ट्रक्चरसाठी द्यावा, महाराष्ट्राच्या कल्याणासाठी द्यावा, गोरगरिबांसाठी द्यावा. म्हणून महाराजांनी सुरतेपर्यंत पोहोचले आणि सुरतेच्या दोन्ही लुटीचे जे काही पैसे होते ते महाराज घेऊन पुन्हा सिंधुदुर्गात आले आणि ह्या दोन्ही लुटीतला महाराजांनी सिंधुदुर्ग किल्ला बांधला. छत्रपतींनी सिंधुदुर्ग किल्ल्याचं त्या ठिकाणी निर्माण केलं. अशा प्रकारचं गडकोट या ठिकाणी बांधण्याचं काम छत्रपती, या ठिकाणच्या आरमाराचं त्या प्रकारे कशा प्रकारे बांधलं जायचं, ती गलबत कशी होती, त्या होड्या कशा होत्या, त्या लढाई कशा व्हायच्या, त्या गलबत कशी बुडवली जायची, ब्रिटिश या ठिकाणी कशी कशी नवीन गलबत घेऊन उतरायचे. कारण ब्रिटिश आणि ही मंडळी जी युरोपियन मंडळी होती ती विज्ञान आणि तंत्रज्ञानावर आधारित होती. त्यामुळे त्यांच्या माध्यमातून अनेक इनोव्हेटिव्ह गोष्टी येत होत्या. ह्या सगळ्या गोष्टी महाराज शिकत होते. कान्होजी आंग्रे आणि त्यांच्या इतर मंडळींनी ते सांगत होते आणि अशा प्रकारे गलबत बनवण्याचा आरमाराचा पहिला कारखाना जर या हिंदुस्थानात बांधला गेला असेल तर तो विजयदुर्गच्या आपल्या या खाडीत गेला. म्हणून छत्रपतींना आरमाराचे जनक म्हणतात, फादर ऑफ द नेव्हल ज्याला आपण म्हणतो. म्हणून आपण जो मालवणला कार्यक्रम केला फादर ऑफ द नेव्हल म्हणून या ठिकाणी केला. तर हे कसं केलं गेलं, आपल्या पुढच्या पिढीला या सगळ्या गोष्टी, हे सगळं ज्ञान हळूहळू संक्रमित करावं, त्यांच्यापर्यंत पोहोचावा, महाराजांचा इतिहास पोहोचावा, राजा भोजांचा इतिहास पोहोचावा, कान्होजी आंग्रे साहेबांचा इतिहास पोहोचावा. परवाच कान्होजी आंग्रेंचे पण वंशज रघुजी राजे आंग्रे जे आता अलिबागला राहतात त्यांनी पण आपल्याला आशीर्वाद दिलाय. ते स्वतः इथे आले होते, त्यांनी पाहणी केली, ते खुश झाले. ते म्हटले प्रमोदजी आमचा पण तुम्हाला या कार्यक्रमाला आशीर्वाद आहे. त्यांनी पण त्याच्यामध्ये व्हॅल्यू ऍडिशन काय करता येईल ते सांगितलेलं आहे. साक्षात धुळप साहेब यांचं या किल्लेदार म्हणून यांच्या 8 वंशज या ठिकाणी आहेत, त्यांनी पण आशीर्वाद दिलेला आहे. आणि मग अशा माध्यमातून या ठिकाणी एक चांगलं स्मारक व्हावं, एक सृष्टी निर्माण व्हावी आणि हेलियम डेच्या निमित्ताने दरवर्षी या ठिकाणी होणारा कार्यक्रम पण या ठिकाणी व्हावा, या सगळ्या संकल्पनाने घेऊन आम्ही 2008 पासून प्रवास करत होतो. जागेचा शोध सुरू होता. आमचे गोखले साहेब या ठिकाणी आहेत, त्या बिचाऱ्यांनी स्वतःची जागा देऊ केली होती. अनेक मंडळींनी जागा देऊ, आमचा तिर्लोटकर या ठिकाणी असेल, त्याला अनेक मंडळींनी जागा देऊ केल्या, पण त्या जागा त्या घेण्याची काही व्यवस्था नव्हती. आणि एक दिवस आम्ही ही बाब जेव्हा माननीय रवींद्रजी चव्हाण पीडब्ल्यूडी मिनिस्टर यांच्या कानावर घातली की बाबांनो आम्हाला अशा प्रकारचं आरमारची सृष्टी करायची आहे, पण जागा काही मिळत नाही आणि पीडब्ल्यूडीची असलेली जागा बंद अवस्थेत आहे, त्याचा उपयोग काही होत नाही. मला आपल्या पीडब्ल्यूडी मिनिस्टर रवींद्र चव्हाण यांचं कौतुक वाटतं. त्यांनी आमदार साहेब दुसऱ्या मिनिटात सांगितलं, प्रमोद ही 2 एकर जागा तुमच्या आरमार सृष्टीला मी देऊन टाकली, कामाला सुरुवात करा. आता त्या ठिकाणी जागेची उपलब्धता झाली होती, निधीची उपलब्धतेची गरज होती. सिंधू रत्न समितीवरती योगायोगाने मी सदस्य म्हणून गेले होतो आणि आमच्या आमदार दीपकभाई केसरकरांना, शिक्षण मंत्र्यांना आम्ही ही सगळी गोष्ट आमच्या समितीच्या मीटिंगमध्ये सांगितली आणि त्या ठिकाणी तथास्तु म्हणावं तसं दीपकभाईंनी 4.5 कोटीची प्रशासकीय मंजुरी या कार्यक्रमाला देऊन टाकली. त्यामुळे या सृष्टीचं काम मार्गी लागायला सुरुवात झाली. मग आम्ही आमदार नितेशजी राणेंकडे हा सगळा प्रस्ताव ठेवून बसलो आणि मग त्यांनी इतर सगळ्या यंत्रणा हलवल्या, पीडब्ल्यूडी हलवलं, आमचं सिंधू रत्न समिती हलवली, दीपक केसरकरांना फोन केले आणि एवढंच नाही तर आमच्या आमदार साहेबांनी सांगितलं, प्रमोदजी हा एका फेजचा कार्यक्रम झाला, 4.5 कोटी, मी पुन्हा तुम्हाला 5-10 कोटी रुपये देईन आणि या ठिकाणी आणखीन चांगल्या प्रकारची स्मारकाचं या ठिकाणी समृद्ध करावं म्हणून पण त्याने आपल्याला आश्वासित केलेलं आहे. मी पुन्हा या तिन्ही मंत्री महोदयांसाठी, तिन्ही आमदारांसाठी आपण सगळ्या मंडळी जोरदार टाळ्या वाजवा अशा माझी इच्छा आहे. त्यामुळे हळूहळू 16 वर्षानंतर का होईना आमदार साहेब आपल्या सगळ्यांचं, या जनतेचं जे काही स्वप्न होतं ते हळूहळू साकारते. आता यामध्ये काय आहे, या 2 एकरामध्ये आता पहिल्या फेजमध्ये आपण काय केलंय तर आपल्याला रेस्ट हाऊस दिसतंय. ते रेस्ट हाऊस आपण त्याचं पुनर्निर्माण करणार आहोत, कारण इथली इमारत तोडता येत नाही, थोडा CRZचा प्रॉब्लेम आहे. म्हणून आमच्या सर्वगौड साहेबांनी त्याची कल्पना केली आणि याला रिडेकोरेट करून, याला रिनोव्हेट करून या ठिकाणी एक म्युझियम तयार केलेलं आहे. त्या म्युझियम मध्ये असलेल्या ह्या आरमाराईबद्दल सगळी माहिती, त्याचे स्टॅच्यूज, त्याचे म्युरल्स आपल्या कोणाकडे, मी
आपल्या धोळप साहेबांना पण विनंती केली आहे, मी आंग्रे साहेबांना, रघुजी राजे आंग्रे त्यांना पण विनंती केली आहे की आपल्या त्या ठिकाणच्या असलेल्या घरामध्ये अशा जुन्या काही वस्तू असतील तर त्या सुद्धा आपण या ठिकाणी आमच्या म्युझियम मध्ये ठेवाव्यात. त्या निमित्ताने आमच्या पुढच्या पिढीला ते बघायला मिळेल. त्यामुळे तशा प्रकारचं म्युझियम होत आहे. समोर एक छानपैकी डेक केला जाईल, ज्याला आपण मोठं जहाज म्हणतो, तसा एक डेक राहील, सेल्फी पॉइंट राहील. त्याच्यात उभं राहून आपल्याला संपूर्ण विहंगम दृश्य जे आहे जे किल्ल्याचं ते त्या ठिकाणी दिसेल. पार्किंगची व्यवस्था असेल, टॉयलेटची व्यवस्था असेल आणि चांगलं लँडस्केपिंग आणि असलेली भिंतीचा त्या ठिकाणी व्यवस्था असेल. हे पहिल्या फेजमध्ये. दुसऱ्या फेजमध्ये आमची कल्पना अशी आहे की आपले जे विद्यार्थी आहेत, पर्यटक या ठिकाणी येतील, या ठिकाणी एक डेन तयार केलं जाईल आमदार साहेब. डेन म्हणजे एक गुहा तयार केलेली आहे. त्या गुहेच्या बाहेर आपण जसं होडीत बसतो तसे त्या ट्रॅक मधल्या होडीमध्ये पर्यटक बसतील, मुलं बसतील आणि ती होडी पर्यटक 15 मिनिटं आतमधून त्या गुहेमध्ये फिरतील आणि 10 ते 15 प्रसंग त्यांना लाईट अँड साऊंडच्या माध्यमातून, म्युरलच्या माध्यमातून बघायला मिळतील. छत्रपतींनी युद्ध कसं केलं, कान्होजी आंग्रे कसे होते, त्यांनी काय केलं, धोळप साहेबांनी काय केलं, ब्रिटिशांचं आक्रमण कसं झालं, नौका कशा बुडवल्या जायच्या, युद्ध कसं व्हायचं, महाराज सुरतेला कसे गेले, हा सगळा इतिहास त्या 15 मिनिटांमध्ये आपल्या विद्यार्थ्या आणि पालकांना आणि आपल्या सगळ्या पर्यटकांना तो बघायला मिळेल. अशा प्रकारचं या ठिकाणी एका गुहेचं डेनचं सुद्धा आम्ही व्यवस्था करतो. त्या पुढच्या पेजमध्ये होईल. अशा प्रकारचं एक अद्वितीय स्मारक विजयदुर्गमध्ये नेहमी आमच्या जिल्ह्याच्या सरपंचांचं, रियाजचं, आमचा देवधर आले असतील, माजी सरपंच आले असतील, बिचारे देवधर, या सगळ्या मंडळींचा नेहमी आग्रह होता आमदार साहेब की आमच्याकडे दुर्लक्ष होतं, विजयदुर्गकडे कोण येत नाही. पण खरं सांगू मंडळी, एक दुर्लभ किंवा दुग्ध शर्करा योग आहे आमदार साहेब. आम्ही तर हे 4.5-5 कोटीच दिले, पण आमदार साहेब आणि महाराष्ट्र सरकारने मुंबई गोवा पासून त्या कासारड्यापासून इथपर्यंत यायला 300 कोटी रुपयाचा रस्ता करतायत. या सरकारसाठी सुद्धा टाळा झाला. काय योगा आहे बघा. आणि काल परवा साखरकर कुठे आपले हे कुठे गेले राजू, या ठिकाणी वर्ल्ड हेरिटेज व्हावं, युनेस्को ज्याला युनायटेड नेशनची एक मोठी संस्था निर्माण केली की जगातली वर्ल्ड हेरिटेज त्यांनी पाहणी करावी आणि त्या वर्ल्ड हेरिटेजच्या युनेस्कोची मंडळी सुद्धा या किल्ल्याची पाहणी करून गेली आहे. भविष्यामधले या हिंदुस्थानातलेच नाही तर परदेशातले पर्यटक सुद्धा तुमच्या विजयदुर्गात येतील. या ठिकाणच्या असलेल्या पर्यटक आपल्या इथे घरामध्ये राहतील. आपण साहेब सिंधुरत्न समितीच्या माध्यमातून काही कॉटेजच्या व्यवस्था करतोय की ज्या आजूबाजूच्या लोकांना मिळतील, कॉटेज बांधतील, त्याच्यामध्ये हे पाहुणे आलेले राहतील, हे सगळं विजयदुर्गचं वैभव बघतील, 2 दिवस राहतील. म्हणजे इथल्या सामान्य माणसाला, त्यांच्या मुलाबाळांना रोजगार मिळेल अशी पण व्यवस्था त्या ठिकाणी केली. आणि तुम्ही एक विजयदुर्गचं एक वैशिष्ट्य बघितलं असेल सर, आज या कार्यक्रमाला आमचे राष्ट्रभक्त हिंदू तसे आमचे राष्ट्रभक्त मुस्लिम मंडळी सुद्धा मोठ्या प्रमाणात आलेले आहे. या सगळ्यांसाठी जोरदार टाळ्या झालेल्या पाहिजे. हे सगळे शिवप्रेमी आहेत, हे सगळे आमचे मावळे आहेत, हे सगळे आमचे बांधव आहेत, या सगळ्या आमच्या भगिनी आहेत. या सगळ्या मनापासून शुभेच्छा द्यायला आमदार साहेब या ठिकाणी आलेले आहेत. आपल्या सर्वांचं, आपण ज्या ज्या घरात राहता त्या ठिकाणी पर्यटकांची व्यवस्था करा. या ठिकाणचा आपलं रोजगार, आमच्या सिंधुरत्न समितीचं आमचं ब्रीद वाक्यच आहे की या सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीत राहणाऱ्या सगळ्या नागरिकांचं, शेतकऱ्याचं, गरिबाचं उत्पन्न दुप्पट करणं हा आमचा मोठो आहे. या माध्यमातून तुमच्या सगळ्यांचं उत्पन्न दुप्पट होऊ द्या, गावातल्या लोकांना रोजगार मिळू द्या. रियाज काजीबद्दल तर मला नक्कीच बोलायचं साहेब, एक सरपंच आहे, ताकदीच आहे. कुठलीही गोष्ट, कुठलाही शब्द त्याने जमिनीवर पडायला दिला नाही. मी सरपंच म्हणून जे लागेल ते करायला तयार आहे. आणि त्याचं एकच स्वप्न होतं साहेब, मी सरपंच असताना या स्मारकाचं भूमिपूजन व्हावं. त्यासाठी रियाजसाठी सुद्धा जोरदार आपण लोकांनी टाळ्या वाजायला पाहिजे. असा साहेब ही सगळी पंच महाभूत एका ठिकाणी जमली आणि त्याच्यातनं ही शिवसृष्टी, ही आरमाराची सृष्टी या ठिकाणी निर्माण होते. छत्रपती आरमाराचे जनक होते आणि आज आपण या सगळ्या आरमार सृष्टी होण्याचे प्रथम दर्शक आहात, प्रथम नागरिक आहात. आमच्या तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने आज भूमिपूजन झालेलं आहे. मी पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपल्या ओघवत्या शैलीमध्ये लखलखीत इतिहास सांगून या ठिकाणी इतिहास जागा केला नाही तर यानंतरचं भविष्यातलं रूप काय असेल याचं दृश्य आपल्याला बोलण्यातून दाखवलं. ही वाणीची ताकद आहे. आणि ओघवत्या शैलीमध्ये या ठिकाणी जठरा साहेबांनी आपल्याला संपूर्ण परिसरातील इतिहास प्रेमींना या ठिकाणी काय स्वरूप असणार आहे या स्मारकाचं, या आरमाराचं, याचं खूप सुंदर चित्रण उभं केलं. त्याबद्दल माननीय माजी आमदार प्रमोदजी जठरा साहेब आपलं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. अभ्यासपूर्ण
भाषणानंतर मनोगतानंतर आपण वळूया पुढच्या मनोगताकडे. आपल्या देवगडचे सगळ्यांचे प्रिय माजी आमदार माननीय अजितदादा गोगटे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. मी आमंत्रित करतो अजितदादांना या निमित्ताने आपण या कार्यक्रमाला शुभेच्छा द्याव्यात. सिंधुरत्न योजनेतून या ठिकाणी विजयदुर्ग किल्ल्यावर म्हणजे किल्ल्याच्याच परिसरात होणारं हे आरमार शिवाजी महाराजांच्या आरमाराचं एक सृष्टी निर्माण होते आणि त्याचं भूमिपूजन आत्ताच संपन्न झालं. त्यानिमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेले आपले सर्वांचे लाडके आमदार नितेशजी राणे त्यांच्या समवेत असलेले खरं याचा पाठपुरावा ज्याला केला म्हणता येईल म्हणजे त्यांनी 2008 पासूनचा सांगितला इतिहास. आम्ही त्या सगळ्याचे साक्षी आहोत. हेलियम डेला दरवर्षी विजूरला न चुकता येऊन तो हेलियम डे उत्सव साजरा करणं 2008 पासून आजपर्यंत ज्या व्यक्तीने केला त्याचा पाठपुरावा केला आणि नंतर मग सगळ्या खरं म्हणजे त्यावेळी सगळ्या विजूरवासियांना त्याच्यामध्ये सामील व्हावं अशी इच्छा होती. मग शाळेतली मुलं असतील त्या ठिकाणी असलेले सगळे नागरिक असतील. पण आता त्याला उत्सवाचं स्वरूप खऱ्या अर्थाने येतंय आणि तो हेलियम डेचा जो कार्यक्रम होतो त्याच्यातून एक मला वाटतं जठार साहेबांनी त्यावेळी कल्पना मांडली होती की या ठिकाणी एक खगोलशास्त्र किंवा असं केंद्र व्हावं. मोठं किल्ल्यामध्ये काही करायचं झालं तर आपल्याला माहिती आहे काय काय त्याच्यामध्ये अडचणी असतात त्या. पण त्यांनी जो प्रयत्न केला या ठिकाणी आरमार सृष्टी होण्याचा आणि खऱ्या अर्थाने आज त्याचं म्हणजे एक मगाशी त्यांना विचारलं याची मान्यता केव्हा मिळाली. याची मान्यता 1 वर्षापूर्वी मिळाली. या 400-450 कोटी रुपये प्रकल्पाची मान्यता 1 वर्ष झालं आणि आज आता आम्ही घाईघाईने करतोय याचं कारण उद्या आचारसंहिता लागेल. त्यामुळे आज लवकरात लवकर ती भूमिपूजन करून कामाला सुरुवात करावी असा सगळ्यांनी विचार केला आणि आज हा कार्यक्रम होतोय. पण काही झालं तरी ह्या 2 टप्प्यामध्ये मगाशी सांगितल्याप्रमाणे इथे एक भव्य असं एक शिवसृष्टी शिव आरमार सृष्टी अशी होणार आहे आणि इथल्या विजयदुर्ग वासियांची जी अनेक वर्षांची इच्छा आहे ती इथे काहीतरी व्हावं. एवढा मोठा इतिहास या किल्ल्याला आहे. 700 वर्षांचा इतिहास आहे आणि त्या इतिहासाचं म्हणजे किल्ल्याची एक संवर्धन समिती मला वाटतं प्रेरणा समिती सुद्धा या ठिकाणी आहे. ती दरवर्षी कार्यक्रम या ठिकाणी करत असते. पण आता या ठिकाणी ही आरमार सृष्टी झाल्यानंतर मोठ्या प्रमाणावर पर्यटक येतील. मगाशी सांगितल्याप्रमाणे त्या पर्यटक आल्यानंतर इथल्या सगळ्या लोकांना रोजगाराची संधी मिळेल. तरुणांना रोजगाराची संधी उपलब्ध होईल आणि निश्चितच आपलं उत्पन्न करण्याची जी मोदी साहेबांची घोषणा आहे ती नरेंद्र मोदींची जी कल्पना आहे की सगळ्यांचं उत्पन्न भारतीयांचं शेतकऱ्यांचं असू दे कोणाचंही असू दे त्याचं उत्पन्न दुप्पट व्हावं आणि ती खऱ्या अर्थाने त्याचं एक इन्फ्रास्ट्रक्चर ज्याला म्हणतो पर्यटकांच्या दृष्टीने सुद्धा असू दे नाहीतर शिवाजी महाराजांची एक आठवण शिवाजी महाराजांची एक ज्याला आपण हे म्हणतो स्फूर्तिदायक अशी एक या ठिकाणी निर्माण होईल. त्यासाठी मी आता जास्ती वेळ घेत नाही. आपल्या सगळ्यांना पुढच्या वक्त्यांना बोलायचंय. पण या सगळ्या इथले जे आता महेश आणलं इथले सरपंच असतील रियाज काझी राजू पुरोळेकर असेल प्रसाद देवधर असेल इथले अनेक तरुण म्हणजे याच्यात भारावलेले तरुण आहेत. शताब्दी वर्षाचा कार्यक्रम साहेब इथे मोठ्या दिमाखात झाला होता आणि त्या शताब्दी वर्षापासून खऱ्या अर्थाने याला चालना मिळाली आणि म्हणूनच मला जे या भागातले कोकणातले किल्ले म्हणजे जे आहेत चांगले किल्ले आहेत जे आवडतात म्हणजे इव्हन सिंधुदुर्गपेक्षाही मला विजयदुर्ग आवडतो. ते त्याची भक्कम तटबंदी जी आहे ही खरोखरच हे करण्यासारखी आहे बघण्यासारखी आहे आणि किल्ल्याची सुद्धा आतल्या वास्तू बऱ्याचशा शाबूत आहेत बऱ्याचशा त्याच्यात पडझड झाली. पण आता हे युनेस्कोच्या ताब्यात गेलं की युनेस्कोने मान्यता दिली की जागतिक पर्यटन स्थळ होणार आहे. हे लक्षात घ्या. युनेस्कोच्या कडे गेलं युनेस्कोने मान्यता दिलं की काय आपला फायदा आहे की परदेशी या ठिकाणी पर्यटक मोठ्या प्रमाणावर येतील आणि निश्चितच त्याचा फायदा आपल्याला होईल. ह्याची देखभाल महत्वाचा दुसरा म्हणजे हा असतो की हे सगळे उभे करतील उभारणी होईल चांगल्या प्रकारे त्याचं जे दुरुस्ती आणि देखभाल हे करणं आवश्यक. म्हणून आमच्या सर्व गौड्यांना विचारलं हे तर कोण करणार आहे
ते म्हणाले त्यांचं डिपार्टमेंट करणार. म्हणजे ठीक आहे, त्यांचं डिपार्टमेंट कडून झालं तर ते सगळं विचारतं तरी आणि ते चांगल्या प्रकारे होईल अशी मला खात्री आहे. आणि म्हणूनच या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराज. धन्यवाद माननीय अजितदादा. तुमच्या शुभेच्छा लाख मोलाच्या आहेत आणि अतिशय कमी वेळामध्ये तुम्ही हे मनोगत व्यक्त केलं त्याबद्दल आभार व्यक्त करतो. खरं तर मगाशी जठार साहेबांनी उल्लेख केला की या सगळ्या मागे रवींद्रजी चव्हाण साहेबांचा फार मोलाचा वाटा आहे. या महाराष्ट्र सरकारने अनेक उपक्रम वेगवान सरकार, निर्णय गतिमान अशा पद्धतीने राबवत ही जी महत्वपूर्ण भूमिका घेतली, त्याच्यामध्ये आज जरी आपण इंटरनेटच्या माध्यमातून कनेक्ट झालो असतो तरी सुद्धा आज या कार्यक्रमाला माननीय रवींद्रजी चव्हाण वेळेअभावी उपस्थित राहू शकले नाहीत. मात्र त्यांनी आपलं दायित्व, पालकमंत्री आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे मंत्री म्हणून त्यांचं दायित्व आहे ते शुभ संदेशाच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्यापर्यंत पोहोचवलेलं आहे. मी 2 मिनिटांमध्ये हा शुभ संदेश वाचून नंतर कार्यक्रम आपण पुढे सरकूया. शुभ संदेश आहे माननीय मंत्री, सार्वजनिक बांधकाम, सार्वजनिक उपक्रम वळवून महाराष्ट्र राज्य. महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीनं सिंधुरत्न समृद्ध योजनेअंतर्गत विजयदुर्ग येथे छत्रपती शिवाजी महाराज यांची आरमार सृष्टी उभारणे या प्रकल्पाचा भूमिपूजन सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीत आज 14/10/2024 रोजी होत आहे. ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड तालुक्यातील विजयदुर्ग हा किल्ला छत्रपती श्री शिवाजी महाराज यांचा अभेद्य किल्ला म्हणून ओळखला जातो. जागतिक वारसा असलेल्या स्थळांमध्ये या किल्ल्याचा प्रामुख्याने समावेश होत आहे. म्हणूनच या किल्ल्याच्या परिसरात छत्रपती शिवाजी महाराज यांची आरमार सृष्टी उभारण्याचे नियोजित केले आहे. या ठिकाणी आरमार सृष्टी उभारण्याकरिता शासनाच्या वतीने रुपये 4,50,00,000 एवढ्या रकमेला प्रशासकीय मान्यता देऊन मंजुरी उपलब्ध करून देण्यात येत असून या ठिकाणी पर्यटकांना वास्तव्य आणि निवासाकरिता इतर आकर्षक पर्यटन स्थान निर्माण करण्याकरता सिंधुरत्न समृद्धी योजनेअंतर्गत छत्रपती श्री शिवाजी महाराजांची आरमार सृष्टी उभारण्यासाठी उपक्रम राबवला जात आहे. ही अतिशय कौतुकास्पद गोष्ट आहे. या कामाची पायाभरणी शासकीय विश्रामगृह विजयदुर्ग यांच्या या आवारामध्ये केली जाणार असून या कामाच्या पूर्णत्वामुळे देश विदेशातील पर्यटकांची या ठिकाणी वर्दळ देखील होणार आहे आणि या निमित्ताने पर्यटन उद्योगात वाढ होऊन सिंधुदुर्ग जिल्ह्याचे दरडोई उत्पन्न नक्कीच वाढले जाणार आहे. तसेच स्थानिक भूमिपुत्रांना व्यापक स्वरूपात रोजगाराची संधी देखील उपलब्ध होणार आहे. विजयदुर्ग येथील आरमार सृष्टी उभारणी प्रकल्पाच्या भूमिपूजनाच्या शुभारंभ कार्यक्रमानिमित्त उपस्थित सर्व मान्यवरांना आणि आयोजकांना माझ्या मनपूर्वक शुभेच्छा. आपला रवींद्र चव्हाण, पालकमंत्री, जिल्हा सिंधुदुर्ग. धन्यवाद. पालकमंत्री या नात्याने आपण पालकत्व निभावत हा शुभ संदेश या ठिकाणी आमच्यापर्यंत आला आणि त्याचं वाचन या ठिकाणी मी आपल्या समोर सादर केलं. आता ज्यांच्या मनोगताशिवाय हा संपूर्ण सोहळा परिपूर्ण होणार नाही ते आपल्या धडाडीचे खंबीर नेतृत्व, आपल्या सगळ्यांच्या जनतेसाठी मनामनात राज्य करणारे आणि आपले प्रश्न ठामपणे विधानसभेत मांडणारे, जे बोलतो ते करतो आणि केल्यावरच बोलतो असं ठामपणे सांगणारे, आपल्या सगळ्यांच्याच मनात अधिराज्य करणारे माननीय आमदार नितेशजी राणे यांना आपल्या टाळ्यांच्या गजरामध्ये मी या ठिकाणी आमंत्रित करतो की त्यांनी या कार्यक्रमाला शुभेच्छा द्याव्या. सिंधुरत्न समृद्ध योजना अंतर्गत विजयदुर्ग येथे छत्रपती शिवाजी महाराज यांची आरमार सृष्टी उभारण्याच्या भूमिपूजन कार्यक्रमाच्या निमित्ताने मंचावर उपस्थित असलेले सिंधुरत्न योजनेचे सदस्य, माजी आमदार आणि भारतीय जनता पक्षाचे नेते सन्मान्य प्रमोद जठार साहेब, भारतीय जनता पक्षाचे आमचे नेते माजी आमदार सन्मान्य अजित गोपटे साहेब, सन्मान्य रघुनाथ धुळपजी, सन्मान्य प्रकाश देशपांडेजी, सार्वजनिक बांधकाम विभाग के कार्यकारी अभियंता सन्मान्य अजय कुमार सर्वगोडजी, डोंगरी विकास समितीचे सदस्य सन्मान्य बाळा खडपेजी, भारतीय जनता पक्षाचे आमचे जिल्ह्याचे सरचिटणीस सन्मान्य संदीप साटमजी, जिल्हा कार्यकारिणीचे सदस्य सन्मान्य आरिफ बगदादीजी, मंडळाचे अध्यक्ष सन्मान्य बंड्या नारकर, सन्मान्य राजू शेटेजी,
या विजयदूर गावाचे सरपंच सन्मान्य काजीजी, साळसकर मॅडम, माळवे मॅडम, मंचावर उपस्थित असलेले सार्वजनिक बांधकामचे अन्य प्रमुख अधिकारी, भारतीय जनता पक्षाचे आमचे सर्वच प्रमुख सदस्य, माझे सहकारी, उपस्थित असलेले गावातले सर्व वडीलधारी मंडळी, बंधू भगिनीनो आणि माझे सर्व तरुण मित्रांनो, आज आपल्या सिंधू रत्न समृद्ध योजनेअंतर्गत विजयदुर्ग इथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरमर सृष्टी उभारण्याचे भूमिपूजन कार्यक्रम आत्ताच संपन्न झाला आणि त्यासाठी मंचावर सर्वात प्रमुख मान्यवरांनी आपल्या आपल्या पद्धतीने विचार इथे मांडलेला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पालकमंत्री सन्मान्य रवी चव्हाण साहेबांनी पण पत्राद्वारे या पूर्ण प्रकल्पाला आपल्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. मी या निमित्ताने या सिंधू रत्नचे अध्यक्ष आदरणीय दीपक केसरकरजी आणि आमच्या हक्काचे सदस्य म्हणून सन्मान्य प्रमोद जठार साहेबांचं या निमित्ताने मनापासून आभार मानेन की प्रमोद जठार साहेबांच्या प्रयत्नामुळेच आजचा हा भूमिपूजनाचा कार्यक्रम आणि हा प्रकल्प होतो आहे. आम्ही आता इथे फक्त भूमिपूजनच्या निमित्ताने आलोय. सूत्रसंचालन करणारा आपल्या मित्राला माहिती आहे की नितेश राणेंचं नाव घ्यायला लागतं, पण तरीही हा प्रकल्प आणि हा जो काही पाठपुरावा आहे हा प्रमोद जठार साहेबांच्या शिवाय शक्यच झाला नसता. म्हणून प्रामुख्याने हे सगळं श्रेय आमच्या जठार साहेबांचं झालं. त्यांनी आपल्या सिंधू रत्न जी योजना आहे त्याचे अध्यक्ष आमचे दीपक केसरकर असले तरी आमचा माणूस म्हणून तिथे प्रमोद जठार साहेब असल्यामुळे आज हा प्रकल्प आमच्या विजयदुर्गमध्ये होतोय. नाहीतर सुरुवातीला जठार साहेब आम्हाला वाटायचं की सिंधू रत्न योजना फक्त सावंतवाडी मतदारसंघासाठी आहे. आमच्याकडे तो वारा उडतोय का हा आम्हाला वाटलंच नव्हता. पण आम्ही ती यादीमध्ये जेव्हा जठार साहेबांचं नाव पाहिलं, मला ठीक आहे आपला माणूस तिथे फिट झालाय, आता निधी आमच्याकडे निश्चित पद्धतीने आहे आणि त्यामुळेच हा प्रकल्प इथे होतोय. मी त्यांचं खरंच मनापासून कौतुक करेन. त्याने पूर्ण 2008 पासून ते आतापर्यंतचा प्रवास त्यांनी आपल्या शब्दामध्ये इथे सांगितला आणि त्यांनी खरं म्हटलं तर त्यांचे पहिल्यापासूनचे त्यांच्या नेतृत्वाची एक ओळख आहे की त्यांनी एक विषय धरून ठेवला की मग कितीही विरोध झाला, कितीही कष्ट करायला लागले, पण ते काय ते पकड घट्ट सैल करत नाहीत. ही आमच्या जठार साहेबांच्या नेतृत्वाची खासियत असल्यामुळे आज असा हा महत्वाचा प्रकल्प माझ्या विजयदुर्ग परिसरामध्ये येतो आहे. हा प्रकल्पाचा इतिहास असो, छत्रपती शिवाजी महाराजांनी जो इतिहास घडवला तो आपल्या सगळ्या जणांना माहिती आहे आणि आपण प्रत्येक पिढ्यानपिढी तो इतिहास जगण्याचा आणि समजून घेण्याचा आणि अभ्यास करण्याचा प्रयत्न करतो. या पूर्ण भागाला तो इतिहास प्रत्येक घराघरापर्यंत, प्रत्येक नागरिकापर्यंत तो इतिहास रुजलेला आहे. आपला विजयदुर्ग किल्ला हा आपल्या देवगड तालुक्याची एक वेगळी ओळख आहे. म्हणजे देवगड येण्याची जी महत्वाची कारणं आपण जसं लोकांना विचारतो त्याच्यामध्ये सर्वात महत्वाचं कारण म्हणजे आमच्या विजयदुर्ग किल्ला आहे. आणि आता ह्या प्रकल्पाकडे पाहिल्यानंतर मी आवर्जून सर्व गोडजींना आणि अन्य अधिकाऱ्यांना आणि प्रामुख्याने आमच्या सरपंचांना सांगेन की सरपंचजी जे आमच्या अमित कामत नावाचे जे आर्किटेक्ट जे डिझाईन करणारे आहेत त्यांनी काही डिझाईन तयार केलेले आहे. तुम्ही एक काम करायचं की जरा गावामध्ये जरा विविध होर्डिंग किंवा फलक लावा आणि नेमका तो प्रकल्प इथे काय होतोय तो गावच्या प्रत्येक नागरिकाला समजून दे. अशा पद्धतीने सगळीकडे तो प्रकल्प तो होर्डिंग लागले पाहिजे. तुमच्या ग्रामपंचायतीच्या बाहेर, इमारतीच्या बाहेरच असे मोठे मोठे होर्डिंग लावून टाका जेणेकरून लोकांना कळेल की आम्ही जे काय बोलतोय ते नेमकं जठार साहेबांनी आणि सिंधू रत्नांनी आणि आमच्या सरकारने नेमकं काय केलेलं आहे. साधारण फोटोग्राफ पाहिल्यानंतर, प्रकल्प समजल्यानंतर
इकडच्या स्थानिक लोकांना, तरुणांना, तरुणींना, माता भगिनींना नेमकं उद्या तुमच्या गावामध्ये काय बदल होणार आहे, इथे कसा रोजगार निर्माण होणार आहे, इथे पर्यटक कसे वाढणार आहेत, या सगळ्या गोष्टीची जाणीव आणि ह्या सगळ्या गोष्टीचा थोडा अभ्यास करता येईल. नाहीतर काय होतं, बाबा नेते येत आहेत, भूमिपूजन होत आहे, एक दिवस ह्याचं उद्घाटन पण होईल आणि उद्घाटन झाल्यानंतर स्थानिक राहतील बाजूलाच, बाहेरचेच लोक इथे येतील आणि धंदा आणि रोजगार करायला सुरुवात करतील आणि आपण नुसतं बघत राहणार. म्हणून ह्या गोष्टी होता कामा नये. म्हणून आपल्याला मी विनंती करेन सरपंच महोदय, आपण ह्या प्रकल्पाबद्दल या विजयदुर्ग आणि ह्या आजूबाजूच्या परिसरामध्ये जास्तीत जास्त माहिती कशी जाईल ह्यासाठी आपण मोहीम राबवा, कार्यक्रम राबवा आणि लोकांपर्यंत हा प्रकल्प जाऊन दे, तरच ह्याचा काहीतरी फायदा होईल. नाहीतर आम्ही अशा 4.5 कोटी एवढे कोटी आम्ही इथे खर्च करतोय, प्रकल्प मोठा उभा राहील, राज्यात नाही देशातून इथे लोक अनुभवायला येतील आणि इथे आल्यानंतर अगर आमच्या विजयदुर्ग आणि आजूबाजू गावाच्या मध्ये आर्थिक समृद्धी अगर आली नाही, लोकांच्या राहणीमानामध्ये, उत्पन्नामुळे मध्ये या प्रकल्पामध्ये अगर वाढच झाली नाही, तर नेमकं आम्ही प्रयत्न कशाला करतोय हा प्रश्न पण आमच्या नजरेसमोर उभा आहे. पर्यटनाच्या माध्यमातून आणि इतिहासाच्या माध्यमातून आमच्या या भागामध्ये आर्थिक समृद्धी यावी हा आमचा छोटासा प्रयत्न आहे. आमच्या इकडच्या असंख्य मुलं मुली बाहेरगावी शिकतात, सौदी आणि या सगळ्या देशामध्ये आहेत. का जातात? पैसे कमवायला जातात, जेणेकरून आपल्या घराला आर्थिक समृद्धी, आर्थिक सक्षम करतील ह्यासाठी तिथे जातात. आता अशा पद्धतीचे प्रयत्न जेव्हा जटार साहेबांच्या माध्यमातून, सरकारच्या माध्यमातून अगर इथेच येत असतील आणि इथेच राहून अगर कमवण्याची संधी मिळत असेल, इथेच राहून अगर आर्थिक सक्षम व्हायची संधी भेटत असेल, तर मग बाहेरगावी कशाला जायचं ह्याचाही विचार या स्थानिक पातळीवर कुठे ना कुठेतरी झाला पाहिजे. नाहीतर आमच्या इकडचं सगळं टॅलेंट अगर बाहेरगावी जात असेल आणि त्या देशाला अगर समृद्ध करत असेल, तर महाराष्ट्र आणि देशाचा काय फायदा झाला याच्याही बद्दल कधीतरी विचार करण्याची गोष्ट होईल. म्हणून माझा एवढंच प्रयत्न असेल, मी काय तसं तज्ज्ञ नाही, हे सगळे जटार साहेब असतील आणि अन्य सगळे लोक तज्ज्ञ लोक आहेत, हे तुम्हाला व्यवस्थित तांत्रिक माहिती देऊ शकतात. माझा स्वार्थ एवढाच आहे की हा प्रकल्प झाल्यानंतर, हा प्रकल्प होत असताना किंवा सुरू झाल्यानंतर इकडे स्थानिक पातळीवर घराघरामध्ये किती आर्थिक समृद्धी आली, किती पैशाचा उलाढाल आला, हा माझ्यासाठी महत्वाचा विषय. किती आमची सौदीमध्ये शिकणारी मुलं, किती आमची मुंबईमध्ये शिकणारी मुलं परत आपल्या गावाकडे येऊन इथे किती लोकांनी हॉटेल उघडले, इथे किती लोकांनी काहीतरी व्यवसाय सुरू केला, हा माझ्यासाठी महत्वाचा विषय आणि त्यावर आपण लोकांनी काम करावं ही अपेक्षा मी या निमित्ताने व्यक्त करतो. तरच या सगळ्या प्रयत्नांना खऱ्या अर्थाने काहीतरी फायदा होईल असं मानणाऱ्यापैकी मी आहे. नाहीतर काय होतं, आम्ही प्रकल्प उभे करतो, एवढे करोडोनी निधी आणतो, एवढा आता विजयदुर्ग तळला रस्ता पण तयार होतोय, तोही चांगला मार्ग निघेल. आमच्या पडेलचे सरपंच भूषण पोकळे आणि आमची चर्चा सुरू आहे की पडेलकडे जटार साहेब त्यांनी मला वॉटर पार्क साठी जागा दिलेली आहे. म्हणजे तुम्ही विचार करा, पुढे ही आर्मर सृष्टी, तिथे वॉटर पार्क, तिथे विजयदुर्ग, म्हणजे हे तर म्हणजे पूर्ण स्वप्न नगरीत या भागात तयार होईल अशा पद्धतीची परिस्थिती इथे तयार होणार. पण या सगळ्या गोष्टी आम्ही कोणासाठी करतोय तर तुमच्यासाठी करतो. तुमच्याकडे आर्थिक समृद्धी आली पाहिजे, तुम्ही आर्थिक सक्षम झाला पाहिजे, आमच्या सिंधुदुर्गाचं दरडोई उत्पन्न वाढलं पाहिजे, या दृष्टिकोनातून केलेले प्रयत्न आहेत. म्हणून या सगळ्या बाबतीमध्ये आपण सगळ्यांनी विचार करावा. आपल्यापर्यंत ह्या आमच्या सरपंच महोदय असतील, ग्रामपंचायत, आमच्या इकडे प्रसाद देवदरजी आहेत, कुठेतरी माजी सरपंच कुठे आहेत, मागे पळाले वाटतं, ते शूटिंग बिटिंग पण करतात इथे, स्वतः ऍक्टिंग पण करतात त्याच्यात, है ना. तर असे काहीतरी शूटिंग बिटिंग इथे व्हावेत, जेणेकरून इथे अजून काहीतरी उत्पन्न वाढावं. बरोबर ना देवदरजी? पळातात कुठे, तुम्ही मैदानात या थोडं, इथे पण त्या पण गोष्टी व्हाव्यात. म्हणून ह्या सगळ्या गोष्टीचं ना सरपंच महोदय तुम्ही गाव म्हणून बसा,
जेव्हा तुमच्या गावामध्ये 4.5 कोटी एवढी निधी येते, ही निधी लहान नाही. इथे एवढे 4.5 कोटी जेव्हा तुमच्या गावामध्ये खर्च होतील तेव्हा तो पैसा दिसायला लागेल, विकास दिसायला लागेल आणि त्याचा फायदा अगर स्थानिक पातळीवर तुम्ही अगर घेऊ शकला नाही आणि ते झाल्यानंतर अगर आमच्याकडे निवेदन आली की साहेब इथे बाहेरचे लोक येऊन धंदा करायला लागले, त्यांना हकलवा, मग तेव्हा आजचं भाषण मी मुद्दामून तुम्हा लोकांना आठवण करू. कारण का आम्ही तुम्हाला अगोदरच बोललेलो की तुम्हाला जी साथ जे काय आम्ही प्रयत्न करतोय ते तुमच्यासाठी करतोय आणि तुम्हीच अगर त्या गोष्टीचा फायदा घेऊ शकला नाही तर आमचे जटार साहेब असतील, आमचे अन्य रवी चव्हाण साहेब असतील, आमचे दीपक केसरकरजी असतील, हे लोक जे प्रयत्न आपल्यासाठी करतायत त्याचा काही फायदा अगर पुढच्या पिढीला होत नसेल तर आपणही त्या निमित्ताने आपण काहीच करू शकलो नाही ह्याची भावना आपल्या आत्ताच्या पिढीमध्ये निश्चित पद्धतीने निर्माण होईल. म्हणून या निमित्ताने मी जास्त काय बोलणार नाही. परत पुढे अजून भूमिपूजनाचे कार्यक्रम आहे. जटार साहेब आणि हे सगळे लांबून सगळे आपले लोक, हक्काचे लोक आलेले आहेत. सार्वजनिक बांधकामकडे हा विषय आणि आमचे सर्वगोड जिकडे आहे. म्हणजे क्वालिटीमध्ये तडजोड जटार साहेब होणार नाही एवढी शाश्वती मी तुम्हाला देऊ शकतो. आमचे सर्व गोड जी नावाप्रमाणे सर्व गोड आहेत पण कामामध्ये फार कडू आहेत एवढं मी तुम्हाला सांगू शकतो. कोणी काम केलं नाही तर त्याला कुठल्या भाषेमध्ये समजवायचं हे आमचे सर्व गोड असले तरी पण त्यांना चांगल्या पद्धतीने येतं याचा अनुभव मला या निश्चित पद्धतीने आहे. म्हणून आज निवडणुकीच्या एकदम अगोदर हा प्रकल्पाचं उद्घाटन केलं असले तरी 40 दिवसांनी परत आम्हीच येणार आहे आणि मीच आमदार आहे म्हणून त्याची काही चिंता नाही. इकडे तिकडे मतदान झालं तरी पण माझं काय मताधिक्य इथे काय कमी होत नाही. मी 19ला 29,000 होतो, लोकसभेला 42,000 गेलेलो आहे आणि आता तर मी 75 पेक्षा कमी बघणार नाही एवढं मला माहिती आहे. म्हणून इकडे तिकडे कुठेही मतदान गेलं तरी आमदार पण मीच असणार, मुख्यमंत्री पण माझाच असणार आणि पालकमंत्री पण माझ्याच विचाराचा असणार. म्हणून होणारे सगळ्या प्रकल्पांवर लक्ष पण हे आमचंच असणार एवढं फक्त सगळ्या जणांना लक्षात राहून दे एवढंच ह्या निमित्ताने सांगतो. परत एकदा माझ्या मतदारसंघामध्ये किंबहुना आम्ही तिघही इकडचे आमदार राहिलेलो आहे आणि आपल्या हक्काच्या मतदारसंघामध्ये जटार साहेब तुम्ही एवढा विचार करून एवढा मोठा प्रकल्प आमच्या मतदारसंघामध्ये आपल्या विजयदुर्ग मध्ये आणलात आणि पहिल्या टप्प्याचाच आणला, अजून दुसरा टप्पा बाकी आहे. मग अजून भरघोस निधी आपलं पुढचं येणारं सरकार निश्चित पद्धतीने देईल आणि कदाचित पुढचा येणारा मुख्यमंत्री हा भारतीय जनता पक्षाचाच असेल म्हणून त्याची तुम्ही चिंता करू नका. फक्त झाड हलवायचे आणि पैसे पाडायचे एवढंच फक्त या निमित्ताने होईल. फक्त तुम्ही अशाच पद्धतीने तुमच्या विकासाच्या दृष्टिकोनातून तुमचा जो दृष्टिकोन आहे तो निश्चित पद्धतीने आवडला. कारण का सिंधू रत्न या योजनेमध्ये केसरकर साहेब असते तरी पण हाच भाषण असतात, फरक पडला नसता. काही त्यांचे लोक असतील तर व्हिडिओ पाठवा त्यांच्याकडे. पण सिंधू रत्न योजनेमध्ये प्रामुख्याने पहिले काय कार्य चांगले काम झालं असतील जे दिसणारे असतील त्याच्यामध्ये आपला हा विजयदुर्गचा असेल आणि तो आमच्या जटार साहेबांमुळे आहे एवढा आम्हाला सार्थ अभिमान आहे. एवढंच या निमित्ताने सांगतो, इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद आदरणीय नितेशजी राणे साहेब. अभ्यासपूर्ण शैली आणि विवेचन किती लखलखीत असतं आणि त्याच्या चौफेर बाजूने आपल्याला या सगळ्याचं मार्गदर्शन नाही केलं तर मौलिक सल्ला सुद्धा दिला. या मौलिक सल्ल्यामध्ये आपल्याला गाव पातळीवर हे आंदोलन आहे चांगल्या पद्धतीने जनजागृती करावी लागेल आणि आर्थिक विकास साधायचा असेल तर आपल्याला खऱ्या अर्थाने या निधीचा वापर करायला पाहिजे असं खूप ठामपणे सांगत आपल्याला आशावादी मनोगत व्यक्त केल्याबद्दल या ठिकाणी नितेशजी राणे साहेब यांचं आयोजकांतर्फे आणि आपल्या सगळ्यांतर्फे या कार्यक्रमाला उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवली त्याबद्दल मनपूर्वक आभार मानतो. साहेब, नितेशजी साहेब, तुम्ही ज्या ज्या कार्यक्रमाला उपस्थित राहता मला आठवतं मागच्या वर्षी कणकवलीच्या भूमिपूजनाचा रेल्वे स्टेशन भूमिपूजनाचा कार्यक्रम तुमच्या उपस्थितीत पार पडला. एका वर्षामध्ये आम्ही दिमाखात ही विजयी पताका पूर्ण करू शकलो. काल कासारडे आणि विजयदुर्ग हा रस्ता साहेबांच्याच हस्ते भूमिपूजन करण्यात आला. म्हणजे साहेब जिथे हात लावतात तिथे सोनं होतं आणि विजयी भव होतं हे समीकरण आता आहे ते जवळजवळ निश्चित झालेलं आहे. त्यामुळे विजयी भव ही आशावादी दृष्टिकोनाची आपल्याला या ठिकाणी मांडणी केली नितेशजी साहेबांनी, त्याबद्दल हार्दिक आभार मानतो. आणि मगाशी साहेबांनी सांगितल्याप्रमाणे की वेगवान सरकार आणि निर्णय गतिमान या ब्रीदवाक्याप्रमाणे चालणारे प्रशासनातले अधिकारी सुद्धा तेवढेच तत्परतेने आणि सक्षमतेने कार्य करणारे असतील तर एवढे प्रकल्प आहेत ते कमी कालावधीमध्ये आहेत, विक्रमी कालावधीमध्ये उभे राहतात. या दरम्यान अजय कुमार सर्वगोड साहेबांचा या ठिकाणी उल्लेख केला.
आजच्या कार्यक्रमाचे आयोजक म्हणून या संपूर्ण कार्यक्रमाचा आभार मानण्यासाठी कार्यतत्पर कुशल अधिकारी माननीय अजय कुमार सर्वगोड साहेबांना या ठिकाणी आमंत्रित करतो. या कार्यक्रमाचे आभार व्यक्त करावे. तदनंतर राष्ट्रगीत होईल, अल्पोपहार या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना देण्यात येईल आणि कार्यक्रम समापन होईल. आपल्यासमोर आभार सादर करतात सार्वजनिक विभागाच्या वतीने कार्यकारी अभियंता माननीय अजय कुमार सर्वगोड. आरमार सृष्टी ते आज या ठिकाणी माननीय आमदार साहेब यांच्या हस्ते भूमिपूजन झालेलं आहे. आमदार साहेबांना मी या ठिकाणी आश्वासित करू इच्छितो की या सृष्टीचं काम अत्यंत दर्जेदार आणि वेळेपूर्वी होईल या ठिकाणी अशी मी त्यांना ग्वाही देतो आणि मजबूत होईल, भक्कम होईल, त्यात काही शंका नाही. मित्रहो, आजच्या या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असणारे आपले कणकवली विधानसभा मतदारसंघाचे लाडके आमदार नितेशजी राणे साहेब, या कार्यक्रमाला आवर्जून आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित असलेले धोळप साहेब, माजी आमदार ज्यांनी शिवसृष्टीसाठी अथक प्रयत्न करून 4.5 कोटीचा निधी उपलब्ध करून दिला असे जठरा साहेब, माजी आमदार अजित गोपटे साहेब, चिपळूणहून आवर्जून उपस्थित असलेले देशपांडे साहेब, त्यांच्याबरोबरचे जाधव साहेब आणि या देवगड तालुक्यातून मोठ्या प्रमाणात उपस्थित असणारे सर्व ग्रामस्थ पदाधिकारी बहुसंख्येने या ठिकाणी उपस्थित राहिला, या कार्यक्रमाची शोभा वाढवली, यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागातर्फे मी आपला अत्यंत आभारी आहे आणि ऋणी आहे आणि मान्यवरांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला असं या ठिकाणी मी जाहीर करतो. साहेब, या ठिकाणी आपण राष्ट्रगीत घेणार आहोत, त्यामुळे आपण सगळ्यांनी एकदा छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष करूया आणि राष्ट्रगीताला सुरुवात करूया. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलवतांश सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज महाराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराजांचा अभिमानाने आणि आनंदाने तेजालेल्या या मनासकट आपण या ठिकाणी या कार्यक्रमाचं समापन आहे ते मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्राला वंदन करून करतो आहोत. राष्ट्रगीत या ठिकाणी सुरू करावं अशी मी विनंती करतो. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा. विंध्य हिमाचल यमुना गंगा उज्जल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे तव शुभ आशीष मागे. गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे. भारत माता की